नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आजची रेसिपी आहे ढोकळा. इन्स्टंट ढोकळा कसा बनवायचा बघूया रेसिपी. चला झालेलं कसं समजणार तर सुरी टाकून पाहायची. आता झाला हा ढोकळा. मस्तपैकी स्पंच आलाय, कारण पिठाळ काहीच नाही आहे, असं चिकट नाही आहे. असं पण करतं, असंही समजतं. चिटकलं नाही, हाताला चिटकत नाही. आता गॅस बंद करायचा. काढू. इन्स्टंट ढोकळ्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे बघूया. यामध्ये पाणी टाकलं थोडं, एक पळी तेल टाकलं, 1 ते 2 चमच समजा तेल, थोडंसं लिंबूसट ते टाकलं आणि 1 चमच साखर त्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं मी आधी. आता याच्या प्रमाणाबरोबर ठेवायचं रवा. बारीक रवा आहे का जाडा? बारीक रवा पण घ्यायचा. अर्धा लिंबूचा रस आहे, 1 लिंबूचा रस. एक अख्खा लिंबू आपण पिळून घेतोय, त्यातले बिया काढून. यामध्ये आपण 1 लिंबू टाकलाय, अर्धा टीस्पून लिंबूसर टाकलं आणि 1 पळी तेल आणि पाणी किती थोडंसं ते विरघळेपर्यंत साखर आणि ते चमचे 2 चमचे असं 2 चम्मच ते पाणी टाकलंय आपण त्याच्यामध्ये. आता तेल सांगितलं टाकायचा. रवा किती? 2 वाटी बारीक रवा आहे आणि 2 वाटी रवा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतोय. याला भाजल्यावर काहीच नाही, डायरेक्टच टाकतोय आपण आणि छान मिक्स करून घ्यायचंय. बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ पण 2 वाटी टाकायचं. रवा 2 वाटी घेतलं तर बेसन पीठ सुद्धा आपण 2 वाटी घ्यायचं आणि छान असं आता ताई असं हाताने छान मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ. पाणी किती घेतोय आपण? तितपत पाणी घ्यायचं. पाणी आता हे मिश्रण कसं पाणी टाकत राहायचं, तिच्यात असं थोडं एकत्र करत राहायचं. असं गाठी वगैरे होणार नाही आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. अच्छा, गाठी नाही होऊ द्यायचं, म्हणजे छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. परत ताईच बनवते. इन्स्टंट ढोकळा रवा आणि बेसनचा. अशा प्रकारे करायचं. मस्त असं स्पंजी आणि छान असं चवीला पण खूप टेस्टी असे होतं आणि मस्त होतं. आणि आम्हाला सगळ्यांना ताईच्या हातचा ढोकळा आवडतो, म्हणून मी स्पेशल आज तुमच्यासाठी ढोकळा तिला करायला लावला आहे. आणि खूप सुंदर टेस्ट होतं आणि लगेच होतं, म्हणजे लगेच आपल्याला खायचं असलं तर अर्धा तासात, 15-20 मिनटात, अर्धा तास पण लागत नाही. खूप छान पटापट होतं. पण असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, फेटायचं आहे ना, सारखं फेटत राहायचं. फेटल्यामुळे ते त्यातलं बबल्स छान व्यवस्थित हे होतात. हे बघा, अशा प्रकारे एवढं होईपर्यंत पाणी टाकत राहायचं त्याच्यामध्ये. जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही, मिडियम असं करायचं. त्यातल्या सगळ्या गाठी काढून घेतल्या, हाताने असे चोळून गाठी काढून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी असं पेटून घ्यायचे. असं होईपर्यंत अशी धार है ना. कढईत आपण पाणी गरम करायला ठेवले आणि अशी एक वाटी ठेवली आहे खाली, त्याच्यावरती आपण ते ताट ठेवतो. तेल टाकायचं. अगोदर आम्ही 1 ढोकळा केला आहे आणि आता परत आम्ही दुसरा लावतो तुमच्यासाठी स्पेशल. तर याच्यामध्ये छान आपण तेल लावलं आहे आतमध्ये, चिटकू नये म्हणून ताटाला. किंवा डब्याचं झाकण वगैरे असतं, किंवा तुमच्याकडे ढोकळ्याचं हे असेल, भांडं असेल तर ढोकळा ते टाकायचं. यामध्ये थोडंसं तेल टाकलं, 1 पळी तेल परत टाकले तिने.
लिंबू हे आता ह्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलंय वरून परत आणि छान मिक्स करून घेतलंय. आता आपण खायचा सोडा टाकलाय अर्धा टीस्पून. छान मस्तपैकी मिक्स करून घेतोय. वेळवरती टाकायचा म्हणजे वेळवर टाकल्यानंतर स्पंजी छान होतं. स्पंज येतं छान. आता ताट त्याच्यामध्ये ठेवलं. सगळं सारण आपण याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे बघा थोडंसं अंतर आपण ठेवलेलं आहे वरती एवढं अर्धा बोट राहील एवढं आणि छान सगळं मिक्स करून ताटामध्ये काढून ठेवलं आहे. आता कढईमध्ये आपण पाणी आणि वाफवते हे छान पैकी मस्त होणार आहे. स्पंजी होणार आहे आणि खायला पण खूप टेस्टी होतं. याला झाकून ठेवायचं आहे 20 मिनटं. याला झाकून ठेवायचं 20 मिनटानंतर असंच गॅस ठेवायचं आहे. 20 मिनटानंतर तुम्हाला दाखवते कसं झालं आहे ढोकळा आपला. स्टार्टिंगला थोडा वेळ 5 मिनटं फास्टमध्येच ठेवायचं आहे आणि नंतर मग स्लो करायचं आहे आपल्याला. आता आपण 5 मिनटं झाले तर आपण स्लो केला आहे गॅस आणि स्लो गॅसवरती 15 मिनटं आणखीन होऊ द्यायचे. पाहायचं झालेलं कसं समजणार तर सुरी टाकून पाहायची. आता झाला हा ढोकळा. मस्तपैकी स्पंज आलाय. कारण पिठाळ काहीच नाही आहे असं चिकट नाही आहे म्हणजे असं पण कळतं असंही समजतं. चिटकलं नाही हाताला चिटकत नाही. आता गॅस बंद करायचा. काढून घेतो. आता आपण फोडणी करतो त्याच्यावर टाकायला. छान कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 पळी आपण तेल टाकतो. मिरच्याला घमवण्याचं मीठ टाकतो. चवीपुरते मीठ. सुरीने साईडनी करून घ्यायचं आणि कटिंग करायची त्याची. हां हां इझिली होते. मस्त स्पंजी झालं आहे आणि खूप छान टेस्टी लागतं. इन्स्टंट ढोकळा आपला रेडी आहे. आता आपण त्याच्यावर फोडणी घालणार आहोत. फोडणी आपण याच्यावर टाकून घेऊ. छान चवीपुरता आपण झिंगही पण टाकला ना तरी चालतं. फोडणी हिंग घालायचं. आपला ढोकळा रेडी झालेला आहे आणि फोडणी दिलेल्या ताकाबरोबर सहसा खूप छान लागतं. फोडणी दिलेल्या ताकाबरोबर हे खाल्ला ढोकळा. बेसन पिवळं असते ना. रेडी आहे आपला ढोकळा. छान मस्तपैकी झालेला आहे. कोथिंबीर टाकून सर्व करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच याला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.